हे 5 पदार्थ तुमचा सततचा थकवा दूर करण्यास मदत करतील. नंबर 1 वरती आहे खजूर. खजूरमध्ये जास्त प्रमाणामध्ये आयर्न आणि कॅल्शियम आहे. त्यामुळे ते आपले रक्तवर्धक म्हणून पण काम करतात आणि आपल्या हाडांना बळकटीकरणही करतात. शिवाय खजूरचा रस हा मधुर आहे आणि वीर्य शीत आहे. त्यामुळे ते नैसर्गिक साखर देते आणि आपला सततचा थकवा दूर करायलाही मदत करते. ते आपल्याला एनर्जी पुरवण्याचं काम करत असतात. नंबर 2 मनुका म्हणजेच किशमिश किंवा बेदाणे. याचाही रस हा मधुर आहे आणि वीर्यशीत आहे. त्यामुळे मनुका इन्स्टंट तर्पण करतो. शिवाय रोज रात्री पाण्यामध्ये 6 ते 8 मनुके तुम्ही भिजत घाला आणि सकाळी उठल्यानंतर ते पाण्यासहित ते मनुके जर तुम्ही खाल्ले तर तुमची बद्धकोष्ठताही कमी होणार आहे, तुमचा थकवाही दूर होणार आहे. शिवाय ते रक्तवर्धक म्हणूनही काम करते आणि आपले पित्ताचे शमन करायलाही ते मदत करणार आहे. नंबर 3 गूळ आणि शेंगदाणे. गूळ आणि शेंगदाणे हे एक उत्तम एनर्जी कॉम्बो पॅक आहे. ते तुम्हाला इन्स्टंट एनर्जी देणार आहे आणि दीर्घकाळ तृप्तीही देणार आहे. रोज एक गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू खाल्ल्यास तुमचा सगळा थकवा दूर होणार आहे. तो एक प्रोटीनचा आणि एनर्जीचा उत्तम सोर्स ठरणार आहे. नंबर 4 ताक. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला येणारा थकवा असेल किंवा कमजोरी असेल, हे दूर करायचं असेल तर इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी 1 ग्लास ताक पुरेसे आहे. ते तुमच्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट मेंटेन ठेवणार आहेत. शिवाय वॉटर बॅलन्स ही मेंटेन ठेवणार आहेत. म्हणजेच उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त घाम येतो, जास्त उष्णता असते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होतं. हे पाण्याचं प्रमाण भरून काढण्यासाठी ताक खूप इथे फायदेशीर ठरणार आहे. नंबर 5 केळी. केळी हे उत्तम पोटॅशियमचा सोर्स आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला खूप कमजोरी वाटते, थकवा वाटते, तिथं जर तुम्ही 1 केळी खाल्ली तर तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळण्याचं काम होईल. कारण त्याच्यामध्ये नैसर्गिक साखर आहे, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज केळीमध्ये आहे. शिवाय केळीचा रस हा मधुर आहे. त्यामुळे ते तुम्हाला एनर्जी पण देईल आणि तृप्तीही देईल. तुम्हालाही सततचा थकवा असेल किंवा कमजोरी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला येस मेसेज करू शकता. मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेन. आणि अशा रोज महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरला जॉईन ग्रुप असा मेसेज देखील करू शकता.